हे बघ किती फुटावर सरी 4 एकच चांगलं पटवलं सरी एक साईडच चांगलं पटवलं त्याचा टिकून तर याच्यात येईन ना देऊ हां कोणत्या याच्यात ह्याच याच्यात हा डाव्या साईड मग काशी जरी होईल ती आपण काय केलं हे नवं ट्रॅक्टर होतं ना ही खोंडी नांगरणं ती खोंडी नांगरणं हिला रोटा आणणं तिला रोटा आणणं 7,000 डील लागलो त्याला